पारगाव शिंगवे पाबळ जातेगाव खुर्द जातेगाव बुद्रुक धामारी मुखई केंदूर करंदी येथे शिवसेना भाजप युतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक राजाराम बानखेले यांची गावातून शिवसैनिकांनी प्रचार रॅली काढली. त्यावेळी प्राध्यापक राजाराम बानखेले यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व शिवसेना तालुका अध्यक्ष अरुणभाऊ गिरे भाजपा तालुका अध्यक्ष संजय थोरात जिल्हा नियोजन समितीचे सदस्य भानुदास नाना काळे शिवसेना नेत्या जयश्रीताई पलांडे आदींची भाषणे झाली. यावेळी शिवसेना नेते रवींद्र करंजखेले जिल्हा परिषद सदस्य देवीदास दरेकर शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आय वन न्यूजचे प्रतिनिधी संकेत बारवे यांनी. मला समजलं नाही आणि तुम्हाला तेवढी अक्कल परमेश्वराने दिली नाही. साधा शेतकरी उठतो 10 किलोमीटर रांगोर बांधणार आहे, पाईपलाईन करतो, बंधाऱ्या स्वतःच्या पैशाने पाणी नेतो, पाणी बंधाऱ्यात टाकतो आणि चांगल्या पडला पडीक जमिनीवरती चिरायती जमिनीवरती बागायती जमीन फुलवतो. 2-2 पिकं घेतली, धना मिती घेतला, कांदा घेतला, मका घेतली, ज्याला पाहिजे ते पीक घेतलं, 2 पिकं चांगली आली बांधा. आताही लाईट बिल किती आलं? 52,000 रुपये. पुन्हा घरटी 1,000 रुपये काढले सोपानराव. सगळ्यांनी 1,000 रुपये काढले आणि एका सेकंदात लाईट बिल भरून टाकलं. असं 72 शेतकरी आपल्या परिसरात बांधलो. घाबरू नका, आपण एक तालुक्यातली मंडळी आहे. कुठं पाणी आहे, कुठून पाणी आणायचंय, कशी पाईपलाईन करायची, कशी फिरवायची. मी जरी या परिसरात नौका असतो तरी सोपानराव या परिसरातला भूभाग मलाही चांगला माहिती आहे. अनेक वेळा परिसरात आलेलो आहे, फार अवघड प्रश्न नाहीये. 200-300 कोटी रुपयाचा प्रश्न येत आहे. फक्त कुणी सर्वे करावं आणि अजून संजय शेठ फार वाढली रक्कम तर या परिसराचं आपल्याला कल्याण करायचं असेल, इथल्या 12 गावांना जर आपल्याला शेतीला पाणी द्यायचं असेल, प्यायच्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, तर जयश्रीताई फक्त 500 कोटी रुपये सोपानराव राज्य शासनाच्या तिजोरीतनं आणणारं नेतृत्व आपल्याला पाहिजे. 500 कोटी रुपये आणेल आणि या परिसरातील कायमचा प्रश्न सोडवेल. कारण मला माहितीये माझ्या पाठीमागे खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांची ताकद आहे, भाजप शिवसेना युतीच्या सरकारची ताकद आहे. उद्याचा येणारा मुख्यमंत्री आपल्या सरकारचा होणार आहे आणि मग बांधवांनो माझ्या सारख्या फाटक्या कार्यकर्त्याला एक संधी द्या. मला भेटायचं असेल तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही, मला भेटायचं असेल तुम्हाला कुठल्या दलालाची गरज नाही. राजाराम बानखेले पावलच्या बाजारात आला, फाटक्या माणसाने माझ्या हाताला धरावं, कुठल्या हॉटेलमध्ये नेऊन अर्धा कप चहा प्यावं, त्याच्या बशीत माझ्या कपात अर्धा अर्धा चंदो चहा दोघांमध्ये पी बांधवानो. राजाराम बानखेले हवेत उडणारा आमदार नाही. आज तुम्ही 1-1 रुपया जमा करून मला निवडणुकीला उभं केलंय, त्या 1 रुपयाची जाण आणि आण घेऊन सांगतो तुमच्या मताशी आयुष्यामध्ये गद्दारी करणार नाही. मातीत चितकलेला पाय कधी मी काढणार नाही. तुमच्या घरातला आमदार, तुमच्या भावासारखा आमदार, एवढा स्वस्त आमदार किसनराव बानखेल्यानंतर फक्त राजाराम बानखेलेच होईल, दुसरा कोणी नाही. बांधवतो काही काळजी करू नका, सगळं ज्ञान आपल्याला आहे सोपानराव, सगळ्या गोष्टी उमरतात. जयश्रीताई रोहिणीताई तुम्ही महिला आघाडीत काम करता, महिलांचे प्रश्न सोडवता, पण आमच्या आमदारांना पत्रकार महोदय कधी आठवण होते? निवडणूक आल्यानंतर महिलांची आठवण होते. मग बचत गट आठवतात, यादी काढायला लावतात, कुठल्या गावात किती बचत गट आहेत त्यांचे फोन नंबर जमा करा, त्यांचा मेळावा घ्या, मंचरला बोलवा, गाड्यांची भाडी द्या, 200-400 रुपये रोज द्या, जमलं तर एखादी साडी द्या, जमलं तर पर्स द्या, काय करायचंय ते करा, पण कधी आमच्या महिलांची आठवण फक्त निवडणूक आल्या होते. पण आज जाहीरपणानं सांगतो बचत गटांची गरज नाही, कशाची गरज नाही. काही आपल्या भागामध्ये कोणते शेतमाल पूरक व्यवसाय सुरू होतात, कुठल्या शेतमाल प्रक्रिया संस्था आपल्याला उभ्या करता येतात याचाही अभ्यास राजाराम बानखेले गेली 35 वर्ष माझ्या डोक्यामध्ये आहे. तेवढ्या आयडिया वापरणार आणि पुढच्या 5 वर्षात आपल्या तालुक्यातील 5,000 महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणार, रोजगार मिळवून देणार. राजाराम बानखेले नुसती टीका करत नाही, नुसत्या घोषणा करत नाही, आज जेवढं बोललोय तेवढं नाही केलं. आमदार म्हणून नालायक निघालो, निष्क्रिय निघालो, निकम्मा निघालो, एकच निवडणूक नाही बांधवलं. परत 5 वर्षांनी मला तुमच्या दारात यावं लागणार,
खुर्चीची चटक लय बेकार असते. एकदा निवडून आला का घरी सुटत नाही. आपल्या बाबाला 6 टर्म झाल्या, 30 वर्ष झाले, अजून सुटत नाही. आता परत मानते, परत एकदा चान्स द्या. ही माझी शेवटचीच बारी आहे. शेवटची बारी आमच्या नेत्यांची मसण वाट्यापर्यंत संपत नाही बांधवानो. जेव्हा मरू तेव्हाच खुर्ची सुटती, तोपर्यंत खुर्ची सुटत नाही. पण मी जाहीरपणाने सांगतो, आता जे बोललोय ते जर खोटं ठरलं, त्याच्यातलं जर काही काम केलं नाही, तर पुढच्या 5 वर्षात तुमच्या गावात आलो, आज फटाके वाजवण्यात रविशेष सोपान राहा. पुढच्या वेळेस प्रत्येकाने कामं नाही केली तर तुमच्या पायातली पायतनं काढायची, गावचे शिव उभं राहायचे, आणि सना सना प्रत्येकाने 2-2 राजाराम बानखेलेंच्या कानामागे लागवायच्या. ती माझी खायची तयारी. चॅलेंजवर बोलायचं आणि चॅलेंजवर काम करायचं. आम्ही मंडळी कमकुवत आहोत, मलाच विकासाचा ठेका घेतलाय, मलाच विकास करायचा जमतंय, असं काही नाही. यांना विकास जमतो, काय विकास जमतो? भीमाशंकर कारखाना काढला, आम्हालाही मान्य बाबा काढला. पोरं कामाला लावली, आम्हालाही मान्य पोरं कामाला लावली. कुणाची पोरं लावली? वळसे पाटील साहेब, हिंमत असेल तर त्या कामगारांची यादी बापाच्या नावास जाहीर करा. जयश्रीताई, जेवढी पोरं आहे तेवढी यांच्या जवळच्या मोठ्या पैशावाल्या पुढाऱ्यांची पोर आहे. साध्या गरीब कार्यकर्त्याचा, साध्या गरीबाचा एकही पोरगा आज भीमाशंकर कारखान्यात कामाला नाही. आणि यांना कामं कोणती आहेत? हे काही मोठे ऑफिसर नाही. कोण बिचारा वॉचमॅन आहे, कोण झाडू मारते, कोण साहेब आला का जेवणाची ताटं उचलतोय, कोण त्या ठिकाणी आतमध्ये साखरेची पोती उचलतोय, कोण थप्पी रचितोय, कोण ऑइल टाकतोय. म्हणजे हे थोडक्या पैशावर आम्हाला महापाडीत भरलेत 5-7 हजार, 10-12 हजाराचा पगार. मला वाटतं आतापर्यंत अनुभव वाढवला असेल. आणि यांचा दुसरा वापर आहे, आली निवडणुका लागली कामाला. आताही माझ्या समोर इथे एखादे 2 कोणीतरी कारखान्याचे कामगार बिचारे नक्की उभे असते. कुठंतरी शूटिंग त्यांना सूचना आहे, ते बिचारे उपाचे ताबे राहते, त्यांचा काही दोष नाही, त्यांना करू द्या. मला खात्री अरुण भाऊ, आता शूटिंग करणारा कारखान्याचा कामगार 21 तारीख आली का राजाराम बानखेलेंच्या नावा पुढे जे धनुष्यबाणे याचंच बटन दाबेल, नोकरीला भीमाशंकर नाही पण गपचूप बटन राजाराम बानखेलेंचं दाबेल, मतदान मला करेल. अरे अलीकडं बायको सांगत नाही, नवऱ्याला कोणाला मती नाही. काय झालं आपलं दादा चेडेल भाऊ, संभाजी महाराज पाहिले टीव्हीला, बाया बोलल्या तुमच्या शिवाजी दादापेक्षा आमचा संभाजी महाराज बाला. म्हणले नाही छळ त्याचा केलाय, नाही त्याला वाकणूक व्याख्या दिली, पायी पागली ना त्या सगळ्या गोष्टीला. नवऱ्याला सांगितलं नाही, अहो आमच्या किती शिवसैनिकांच्या बायकांनी धडाधडा गाड्याची बटन आपली. काय सांगू तुम्हाला, दादा फुकट पडलेले नाही, आपल्याच बायकांना आणा. गमजू तरी विचारलं कोणाला म्हणजे तुम्हाला काय करायचं, तुम्ही म्हणले त्याला दिली, तुम्ही म्हणले त्याला. बायकू सांगत नाही तर बाकीचं काय घेऊन बसले, काही कोणाचं कोणाला कळत नाही. गमजू जा, या आपल्या बाबाचा गप काटा काढा, काही नाही. पैसे वाटतील वाटू द्या, काय करायचं ते करू द्या. मला खात्री आहे आपला सामान्य गोरगरीब माणूस स्वाभिमानी आहे, कष्ट करेल, काम गाळेल आणि त्या घामाच्या पैशावरती जगेल. एखाद्या मळ्यामध्ये, एखाद्या वस्तीमध्ये शेजारी सत्यनारायणाची पूजा असली, जेवणाचं आवत्न दिलं, आवत्न नसेल तर साधा शेजारी सुद्धा पूजेला कोणी जात नाही पत्रकार. आणि इथं तर स्वाभिमान गहाण टाकून 2-5 रुपयासाठी कोणी स्वतःला विकणार नाही. प्रत्येक जण स्वाभिमानानं धनुष्यबाणाचं बटन दाबेल. आणि मी जाहीरपणानं सांगतो, फक्त एक आणि एकच संधी राजाराम बानखेले मागतोय, नालायक निघाला तर परत तुमच्या दारात येणार नाही. 21 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबा. आमच्या तालुक्यात काळजी करू नका. परवा सगळे मंचरकर एकत्र झाले. किसनराव बानखेल्यानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मंचरकर एकत्र झाल्याचं दिलीपराव आम्ही पाहिलं. 1.5-2 हजार लोक ताई, एका साध्या कार्यकर्त्यासाठी अख्खा गाव जमा होतो आणि स्वाभिमानानं शपथ घेतो, कुठल्याही परिस्थितीत किसनराव बानखेलेंनंतर आम्हाला मंचरला राजाराम बानखेलेंना आमदार झालेलं पाहिजे. आज सगळं गाव आमचं बाहेर पडलेलं आहे, तुमच्याही गावामध्ये येतील. भरपूर आमचे नातेवाईक आहे, पावळकरांना सुद्धा मंचरकर दिसतील. वरच्या भागाची काळजी करू नका. पण तुम्ही येणार फार उडाव तर रचिता. 39 गावात मोकार मतली आता का आम्हाला काही सुधारूनच देत नाही. तुम्ही मंडळी जरा सावध राहा. अरे बाबा नो, प्यायला पाणी नाही आपल्याला, अजून टँकर चालू होते, थोडस भानावर या, थोडस जागेवर हे गंडवत आहे हो,
शपथ सांगतोय खंडितय, मी त्याच्या मागे राहिलोय एक एक पाच पाच वर्षाची टर्म काढते. आताही एक संधी द्या पाणी आणील म्हणून आणि 10 वर्ष दिली ना संधी तुला, 10 वर्ष नाही आणलं आणि आता 5 वर्षात आणणार आहे का? यांच्या गांडवा गांडवीला बोलता पण बळी पडू नका. पाणी आणायचंय, प्रश्न सोडवायचे, बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा आहे. हे सगळ्याच्या सगळे प्रश्न फक्त आणि फक्त शिवसेना भाजप युतीचाच आमदार करू शकतो, दुसरं कुणाचं काम नाही. तेव्हा हात जोडून विनंती करतो, 21 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज. ते आपल्या गाव भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहे. सकाळी एक घटना घडली, आमचे जवळचे सहकारी शरद लबडे पाटील यांचं आकस्मिक निधन झालं आणि माझ्या सगळ्या दररोजच्या रूट रेग्युलर असणारे कार्यक्रम आम्ही थोडेसे पुढे घेतले. खरं पाहिलं तर आज पारगावला काही बोलावं असं नाही, पण आपल्या सगळ्यांच्या समोर आलो तर बोलणं योग्य ठरेल. आणि म्हणून मित्रांनो, येत्या 21 तारखेला ही महाराष्ट्राच्या लोकशाहीची जी खऱ्या अर्थानं यात्रा भरवली आहे, त्याच्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून द्यावं असं आव्हान करायला आम्ही सगळे मंडळी आलो. मुळात शिवसेनेचा उमेदवार कोण आहे? राजाभाऊजी बाणकिले कोण आहेत? त्यांचा धंदा काय आहे? त्यांचं कुटुंब कसं पुढे गेलं? त्यांनी संघटना आणि पक्ष या तालुक्यातील जनतेसाठी काय केलं? याचा सविस्तर लेखाजोखा आपल्या समोर आला पाहिजे. एक साधा सामान्य उच्च शिक्षित डबल पोस्ट ग्रॅज्युएट सामान्य कुटुंबातला, आई वडिलांची परिस्थिती बघितली तर हलाकीची परिस्थिती, बारदान शिवून आपला प्रपंच उभा केला आणि त्या प्रपंचातून आपल्या मुलाबाळांना शिकवून आज समाजासाठी हा एक आई वडिलांनी केलेलं मोठं योगदान आहे. काय केलं राजाभाऊनी? 35 वर्षापूर्वी शिवसेना आंबेगाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं सुरू केली. शिवसेनेची कामं सुरू झाली, संघटना बांधणीचं काम सुरू झालं. जिथं अन्याय होतोय तिथं ते विरोध करू लागले. अन्यायाला वाचा फोडता फोडता सर्वसामान्य माणसाला न्यायदान करण्याची प्रक्रिया उभी राहिली आणि पाहता पाहता प्रत्येक कुटुंबातल्या माणसाला वाटायला लागलं, माझ्यावर जर कुणी अन्याय केला तर मला एक मार्ग मोकळा आहे. आणि ते शिवसेनेचे नेते म्हणून राजाभाऊंचं नाव पुढे आलं. एक बाजू ही बाजू झाली, दुसरी बाजू झाली. या तालुक्याच्या इतिहासामध्ये तुम्हाला खोलवर सांगायची गरज नाही, गेली 25-30 वर्ष या तालुक्यामध्ये सातत्यानं एकच नेतृत्व काम करत आहे. विकासाच्या नावावर सातत्याने या तालुक्याच्या जनतेने एक चांगला क्षण येण्याची वाट पाहत आहे आणि सावकाश सावकाश नेतृत्वानं जसा जसा काळ जाईल तशी अशी परिस्थिती निर्माण केली की लोकांवर अन्याय अत्याचार करण्याला सुरुवात केली. मी आज पारगाव परिसरात आहे, मी लाखनगावचं बोलणार नाही आणि मंचरचं सांगणार नाही. मित्रांनो, पारगावचीच परिस्थिती घ्या. कारखाना सुरू झाला, कारखान्याची गळीत हंगाम सुरू झाला आणि गळीत हंगामाच्या सुरू होता होता जेवढे कारखान्याचे कर्मचारी आहे त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना एक नवीन ड्युटी लागली. पगार कारखान्याचा घ्यायचा आणि निवडणुकीच्या काळात काम निवडणुकीचं करायचं. ज्याचं ट्रॅक्टर लावलंय त्याने जर कदाचित त्याच्या मनोवृत्तीने एखादी भूमिका घेतली त्याला काढून टाकायचं. ज्याला कामाला घेतलाय त्याने जर तुमच्या विरोधात किंवा गावात एखादी भूमिका निघाली तर त्याला नोकरीहून काढून टाकायचंय. 6-7, 3-3 हजारावर ज्या लोकांनी काम सुरू केलं त्या लोकांच्या जीवनामध्ये
कधीतरी असलं वाटत होतं की कधी एक आनंदाचा क्षण, पण हुकुमशाही प्रवृत्तीनं त्या सुद्धा गोर गरीब माणसांना समाजामध्ये एक वेगळं काम करायला होतं। इथले अनेक प्रसंग पाहिले, या प्रसंगामध्ये तुम्ही जर पाहिलं तर या गावाच्या जडणघडणीमध्ये जिथे जिथे अडचणी निर्माण करता येईल ते गावाच्या पारगावच्या बाबतीत करायचा प्रयत्न केला। मला कधी कधी लय वाईट वाटत, वाईट याच वाटतंय का लोकप्रतिनिधी म्हणजे नक्की कोण, का मतदान आपण त्यांना करतो, ज्यांना मतदान करतो त्यांच्याकडून अपेक्षा आहे, ज्या माणसाला लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडलो त्यांच्या माणसाकडून अपेक्षा आहे। आमचा गोर गरीब सर्वसामान्य जनतेचा आमच्या सुख दुःखाचे प्रसंग असतील, अडचणीचे प्रसंग असतील, त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे। गोर गरीबाच्या जीवनामध्ये त्यांचा प्रपंच फुलवण्यासाठी मार्ग निघाला पाहिजे। पण आंबेगाव तालुक्यामध्ये एक वेगळाच इतिहास आहे, या भानगडीमध्ये कोणी पडत नाही, पण जिथं जिथं सामान्य माणूस उभा राहील तिथं तिथं त्याला अडवण्याचा प्रयत्न होतोय। आमचं शेतकऱ्याचं लेकरू आहे म्हटले आणि त्याच्याकडे पैसा नाही, राजाराम बांकिलेंकडे पगारा व्यतिरिक्त काही नाही, जमीन घाण पडल्या, कर्ज त्यांच्या डोक्यावर, आणि त्यावेळेला ह्या शेतकऱ्याचं लेकरू आमचं पैसा खर्च करू शकत नाही म्हणून मळसे पाटलाचे पैसे घेऊन राजारामला निवडून द्यायचं हा निश्चय आम्ही केलेला आहे। मला एवढं कौतुक वाटलं, अरे म्हटलं शहाण्यांनो हा निर्णय तुम्ही जिल्हा परिषदला घेतला असं तर काय बिघडला असत, सत्ता एका केंद्र सत्ता राज्या सत्ता जिल्हा परिषद मध्ये सत्तेतलं जर झडपी सदस्य आला असता ते म्हटले नाही झालं जरा आम्ही वळसे पाटलाच्या नादीला खूप चुकीचा निर्णय घेतला, पण आता आम्हाला तो निर्णय बदलायचा आहे। मी म्हटलं काय हरकत नाही, राजाराम शेठ लोकांनी ठरवलेले ज्या वेळेला तुम्ही आले त्याच वेळेला लोकांनी ठरवलं की आता ह्यांना उलट टाकायचं, काय चेअरमन टाकायचं का नाही उलट टाकायचंय, आणि त्यामुळं बऱ्याच लोकांनी म्हणजे मी आंबेगाव मध्ये फिरले भटस्काळे तुमच्या भागात मी आले, मी पाहिलं मंचर मध्ये जेव्हा प्रचाराचा नारळ फुटला बांकिर साहेबांचा त्यावेळेला त्या ठिकाणी जवळजवळ 48 लाख रुपये वर्गणी गोळा झाले, 48 लाख। आमचा सोपान म्हटला की गरीबाचं पोरग द्यायचं होतं म्हणून राजाराम शेठ, अरे सोपान आम्ही पण गरीबाचीच आवलं जावं, आमचं कुठं बाप वळसे पाटलासारखं राज्य करताय काय, शरद पवार सारखं जाणता येत आहे, माझ्यासारखी पोरगी सुद्धा एका गुणांच्या डॉक्टरची मुलगी आहे, पगारावर आमचं शिक्षण झाले बापाच्या पगारावर, आमचा आजोबा हा खताच्या गाड्या ओढायचा कोंडाबळीला, आणि शेती आम्ही कारण इकडे ट्रेंड असा पडला की जमिनी विकून विकून निवडणुका लढलो आम्ही, आणि जमिनी विकून निवडणुका लढलो नोटाबंदीच्या काळामध्ये बाजारात तर पैसे आणून तुम्हाला दिले कारण तुम्ही पैशाशिवाय मतदान करत नव्हते, आता अशी अवस्था झाली की दादा तिकीट घेऊन घरी आले पण धाडस होईना पण कुठून पैसा आणायचा, जमिनी पण शिल्लक नाही ना एवढं राहिलं, आणि आज शिल्लक आहे त्यांना गिराई का मिळाला, रवीकरण केले बसले माझ्या घरी येऊन ताई तिकीट घ्या, आणि एक पिपो आपल्या तालुक्याला उचलाय जवळ जवळ 15 वर्षांपासून हा बिबा 2004 सालापासून आपल्या तालुक्याला उठलाय, त्यांनी असं तंगड घातलं की जेव्हा मी मला तिकीट नको म्हटलं तेव्हा ते माघारी गेलं, म्हणजे वळसे पाटलांनी मला तिकीट मी घेऊ नये म्हणून जाणीवपूर्वक ह्याची एक तयारी करून ठेवली होती की त्या माणसाला सांगितलं की तू तिकडे जाऊन तिकीट माग आणि मग ही बाई जेव्हा नाही म्हणेल तेव्हा तू माघारी ये, दादा म्हटल्याने घे बाबा म्हणलं आता मला तिकीट नको माझं काम झालं, अशा प्रकारे लोकालाही काम करू द्यायचं नाही स्वतःही काम करायचं नाही। आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयबन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।